नमस्कार मंडळी, खमंग रेसिपीज किचन मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज घेऊन आलो आहोत एकदम चविष्ट अशी फिश फ्राय रेसिपी. एक वेळेस खाल तर खाताच राहाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक तर बनतोच ना व्हिडिओला. तर हे बघा, इथे मी ही फिश घेतली आहे आणि तिला चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यात आपण हळद टाकूया. आता यात मीठ टाकून घेऊया. वाटणसाठी मी इथे कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडा कढीपत्ता घेतला आहे. आता मिक्सरचा भांड्यात आपण थोडं जिरं टाकूया आणि तयार. आता हे कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून वाटून घेऊया. आता सगळं वाटण आपण या फिश मध्ये काढून घेऊया. यात आता आपण एका निंबूचा रस टाकूया. यात आता आपण अगदी थोड्या प्रमाणात कोकम टाकूया. तुम्ही नाहीही टाकलं तरी चालेल. आता आपण या सगळ्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली फिश मस्त कोट झालीये आणि याला अर्धा तास असाच राहू देऊ. इथे मी राव घेतला आहे. यात आता थोडं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपण मध्ये पण तेल घेऊया आणि याला चांगलं गरम होऊ देऊया. आता आपण फिश घेऊन तिला चांगली अशी रव्यात कोटिंग करून घेऊया. असे सगळ्या बाजूने कोट करून घेऊया. आणि आता याला आपण मध्ये टाकून घेऊ. तसाच दुसरा पीस पण टाकून घेऊ. आता याला एका बाजूने चांगलं होऊ देऊ आणि मग परतवू. आता याला आपण परतवून घेऊया. असाच याला आता चांगलं दोन्ही बाजूने कुरकुरीत होण्यापर्यंत फ्राय करून घेऊ. तर हे बघा, इथे आपली फिश कुरकुरीत झालीये. आता आपण असाच राहिलेली फिश पण तयार करून घेऊ. तर हे बघा, आपली फिश फ्राय तयार झालीये. तर तुम्हीही नक्की बनवून पहा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.